शिवसेना के सांसद और मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के बेटे श्रीकांत शिंदे मंगलवार को नागपुर में अपने एक दिवसीय दौरे पर आए। श्रीकांत शिंदे इस दौरान विविध विकास कामों का भूमि पूजन भी करेंगे। महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के बेटे और शिवसेना सांसद श्रीकांत शिंदे मंगलवार को अपने एक दिवसीय नागपुर दौरे पे थे। महाराष्ट्र में सत्ता परिवर्तन के बाद उनका ये पहला दौरा था, इसलिए शिवसेना नागपुर की ओर से नागपुर विमानतल पर ढोल नगाड़ों के साथ उनका जंगी स्वागत किया गया। विमानतल पर आते ही पत्रकारों से बात करते हुए उन्होंने कहा कि 3.5 करोड़ के विकास कामों के भूमि पूजन कार्यक्रम के लिए वे आए हैं। साथ ही उन्होंने कहा कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री के पूरे महाराष्ट्र की ओर ध्यान है। 2.5 साल बाद मतदाता को उनकी सरकार मिली है। मला वाटतं मुख्यमंत्री मोदींचं जे आहे पूर्ण महाराष्ट्रावरती लक्ष आहे। कुठेही या महाराष्ट्राचा कुठलाही भाग जो आहे हा वंचित राहता कामा नये, त्याच्यासाठी विदर्भालाही मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम द्यायचं मुख्यमंत्री मोदींनी अधिकारी केलेलं आहे। आणि आज आमचे आमदार जे मोदीकर आहेत त्यांच्याकडे विविध विकास कामांचं भूमिपूजन जे आहे आज या ठिकाणी, मला वाटतं तब्बल 350 कोटींचं विकास कामांचं भूमिपूजन जे आहे ते आज त्या आमच्या मतदारसंघामध्ये होणार आहे। मला वाटतं लोकांना जे हवं होतं ते सरकार जे आहे ते गेल्या 10 महिने अगोदर जे आहे ते स्थापन या ठिकाणी झालं। शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आलं, ज्याला लोकांनी मतदान दिलं होतं तेव्हा ज्यांना लोकांनी कौल दिलं होतं। आणि आज हे सरकार आल्यानंतर सर्वसामान्यांच्या गरजा काय आहेत, शेतकऱ्यांच्या गरजा काय आहेत, शेतकऱ्यांच्या मागे भक्कमपणे उभं राहण्याचं काम जे आहे ते या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे। शेतकऱ्यांना कधी नव्हे ते एवढं अनुदान मला वाटत नाही इतिहासामध्ये कधी 12,500 कोटीपेक्षा जास्त रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जी आहे ती देण्याचं काम जे आहे ते सरकारच्या माध्यमातून केलं। म्हणून जे वातावरण आहे हे वातावरण बदललेलं आपल्याला पाहायला मिळतं। या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं हे आपलं सरकार आहे, आपला मुख्यमंत्री आहे, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे। म्हणून जे आहे आपलं ही जनता जी आहे या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसते आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र आहे। जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे लोक जे आहेत मोठ्या उत्साहामध्ये जे आहे ते स्वागत करत असतात, लोक उत्साहीने पुढे येत असतात आणि लोकांना एक वेगळी अपेक्षा जी आहे या सरकारच्या माध्यमातून। आगे उन्होंने महाराष्ट्र के लोक प्रतिनिधि की ओर से आ रहे वक्तव्य के बारे में बात करते हुए कहा कि पिछले कुछ दिनों से महाराष्ट्र में टिप्पणी करने की सीमा का उल्लंघन हुआ है। आज के पहले ऐसा महाराष्ट्र ने कभी नहीं देखा था। एक पातळी जी आहे ती प्रत्येक जन जो आहे तो राखत होता, पण गेल्या 10 महिन्यांमध्ये जेव्हा हे गेलं सरकार जे 2.5 वर्ष सरकार होतं जे काहीच काम करत नव्हतं ते उलथवल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार स्थापन झालं त्याच्यामधून अजूनपर्यंत ऑपोजिशन जे आहे ते सावरलेलं नाही आहे। खालच्या स्तरावरती जाऊन टीका करण्याचं काम महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला प्रदूषित करण्याचं काम जे आहे हे ऑपोजिशन या ठिकाणी करतं। आणि सकाळपासून जर पाहिलं आपण की शिव्या शाप देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू करतात। मला वाटतं महाराष्ट्राने याच्या अगोदर ह्या सगळ्या अशा प्रकारच्या टीका ज्या आहेत त्या कधी पाहिल्या नाही खालच्या स्तरावरती जाऊन। आणि आत्तापर्यंत तर आमच्यावरती टीका करत होते, सत्ताधाऱ्यांवरती ऑपोजिशन टीका करत होते, पण आता जर आपण पाहिलं की एकमेकांवरती पण टीका ज्या आहेत मला वाटतं यांच्या सुरू झालेल्या आहेत। कारण हे जे आहेत हे एका विचारधाराने बरोबर आलेलं नाही आहे, हे सत्तेसाठी विचारांना बाजूला ठेवून तडजोड करून जे हे सरकार जे आहे ते 2.5 वर्ष अगोदर सत्तेवरती आलं होतं, खुर्चीसाठी आलं होतं। आज जी वज्रमुठीच्या माध्यमाने एकजूट दाखवण्याचा प्रयत्न करतायत ती पण आता आपल्याला माहिती पडेल काही दिवसानंतर ती वज्रमुठ राहते का ती वज्रझूट ठरते। तर मला वाटतं एक जब से शिंदे फडणवीस की सरकार आई है तब से विरोधक आक्रमक हुए हैं। वे बर्दाश्त नहीं कर पा रहे हैं कि महाराष्ट्र में सत्ता परिवर्तन हुआ है, इसी कारण वे सरकार पर आरोप लगा रही है। चांगलं काम या सरकारच्या माध्यमाने चालू आहे म्हणूनच ऑपोजिशनच्या पायाची खालची जी आहे ते वाळू सरकायला लागलेली आहे, सरकलेली आहे। किंवा मी म्हणेल की बाबा आता 10 महिन्यामध्ये इतकं चांगलं काम या सरकारने केलेलं आहे, पुढील 1.5 वर्षामध्ये अजून किती चांगलं काम हे सरकार करतील हा विचार जो आहे तो ऑपोजिशनला सारखा सतावतोय। आगामी कुछ दिनों में महाराष्ट्र के शिंदे ठाकरे के विवाद पर न्यायालय का निर्णय आने वाला है। इस मामले पर बात करते हुए श्रीकांत शिंदे ने कहा कि चुनाव आयोग के सामने भी हमारी जीत हुई है और न्यायालय में भी सत्य की जीत होगी। मला वाटतं हे जेव्हा आम्ही पाऊल उचललं आणि त्याच्यानंतरच्या सगळ्या घडामोडी जर आपण पाहिल्या, इलेक्शन कमिशनचा रिझल्ट जर आपण पाहिला असेल तर तो आमच्या बाजूने लागलेला आहे। त्याचबरोबर सुप्रीम कोर्टामध्ये देखील या सत्याच्या बाजूने जो आहे हा रिझल्ट त्या ठिकाणी लागणार आहे। आणि आम्हाला सुप्रीम कोर्टाची धास्ती वगैरे काहीच नाही आहे। आज जे केलेलं आहे ते तंतोतंत जे आहे टेक्निकली ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहे। 2/3 पेक्षा जास्त मेजॉरिटी जी आहे ती आमच्याकडे आहे आणि मला वाटतं सुप्रीम कोर्ट जे आहे
ये योग्य निर्णय तो है। एनबीसी न्यूज के लिए कैमरा पर्सन राजकुमार मुहुड़ के साथ अभिषेक पांसे की रिपोर्ट।